आपण करणार आहोत कोंबडी वडे। हे 2.5 कप भाजणीचं पीठ आहे, त्यात चवीनुसार मीठ आणि पाव कप गव्हाचं पीठ टाकूया। सगळं नीट मिक्स करून घेऊया। भाजणीची रेसिपी चॅनलवर आहे, ती तुम्ही पाहू शकता। मी भाजणी करताना गहू टाकत नाही, रेसिपी प्रमाणे गरज लागेल तेव्हा गव्हाचं पीठ ऍड करते। त्यामुळे भाजणीचं पीठ मला वेगवेगळ्या रेसिपीजसाठी वापरता येतं। पीठ छान मिक्स झालं आहे, त्यात गरम केलेलं पाणी थोडं थोडं टाकून घट्ट पीठ मळून घेऊया। काही जण पिठासाठी पाणी गरम करताना त्यात किसलेला कांदा आणि थोडा गूळ टाकतात। तुम्हाला हवा असल्यास तुम्ही देखील ऍड करू शकता। पाणी गरम आहे, काळजीपूर्वक मिक्स करा। पीठ घट्टच मळायचं आहे, कारण आपण जेव्हा हे पीठ झाकून ठेवतो तेव्हा ते सैल होतं। पीठ मळून झाल्यावर लगेच वडे करू नयेत, नाहीतर वडे क्रिस्पी होत नाहीत। पीठ मळून झालं आहे, पीठ पातेल्यात ठेवूया। वाटीत गरम कोळसा घेतला आहे, त्यावर तेल टाकूया। लगेचच झाकण लावूया। हे पीठ आपल्याला 2 तास ठेवायचं आहे। 2 तास झाले आहे। पीठ प्लेटमध्ये काढून घेऊया। पीठ थोडं मळून घेऊया। मी कोळशाचा धूर दिला आहे, त्याप्रमाणे काही जण कोळशाऐवजी कच्चा कांदा ठेवतात। तुम्हाला जसं आवडेल त्याप्रमाणे करू शकता। हे वडे तुम्ही चिकन सागोती, मटन रस्सा, वालाचं बिरड किंवा काळ्या वाटाण्याच्या उसळी सोबत खाऊ शकता। चिकन सागोतीची रेसिपी चॅनलवर आहे, ती तुम्ही पाहू शकता। पीठ एकदम परफेक्ट झालं आहे। पिठाचे मोठ्या लिंबा एवढे गोळे करून घेऊया। पोळपाटाला थोडं तेल लावूया। आता पिठाचा एक गोळा घेऊन बोटाने थापून घेऊया। वडे फार जाड किंवा फार पातळही थापायचे नाहीत, साधारण इतके जाड असावेत। मीडियम टू हाय फ्लेमवर तेल तापवून घेतला आहे, त्यात वडा सोडूया। वडा वर आला की ह्याप्रमाणे झाऱ्याने तेल सोडायचं आहे। वडा काय छान टम्म फुगला आहे। वडा फ्लिप करूया। छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळूया। वडा तळून झाला आहे, काढून घेऊया। ह्याप्रमाणे बाकीचे वडे तळून घेऊया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। क्रिस्पी आणि टेस्टी कोंबडी वडे रेडी आहेत।